नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे मासेमी इंग्लिश चॅनलमध्ये। आज आपण बघणार आहे शैक्षणिक वर्ष 2022-23 पुनर्रचित ब्रिज कोर्स इयत्ता 8वी सेतु अभ्यास दिवस 3रा, विषय आहे सामान्य विज्ञान। प्रश्न पहिला आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा। त्यामध्ये पहिला आहे, पहा सहसंबंध पूर्ण करा। निळे आकाश प्रकाशाचे विकिरण, वाहणारे वारे, वातावरणाचा दाब। दुसरा आहे, पहा पृथ्वीच्या भोवती वातावरण जर नसले तर दिवसा आकाश कसे दिसेल? तर याचे उत्तर आहे, पहा पृथ्वीच्या भोवती वातावरण नसले तर दिवसा आकाश काळे दिसेल। प्रश्न दुसरा, गोवा किंवा माउंट एव्हरेस्टचे शिखर या दोन्हीपैकी कोणत्या ठिकाणी वातावरणीय दाब कमी असेल व का? याचे उत्तर आहे, पहा गोवा येथे दाब कमी असेल। जसे जसे आपण वरच्या दिशेला जातो दाब वाढत जातो व खाली आल्यावर दाब कमी होत जातो। प्रश्न तिसरा आहे, चित्रात कोणती नैसर्गिक घटना दर्शवलेली आहे ते सांगून कशी घडते ते स्पष्ट करा। याचे उत्तर आहे, पहा चित्रात दाखवल्याप्रमाणे पानावर पाण्याचे लहान थेंब दिसत आहेत, त्यालाच आपण दवबिंदू असे म्हणतो। हवेच्या आर्द्रतेचे प्रमाण हे तिच्या बाष्प धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार ठरते। रात्री किंवा पहाटे जेव्हा तापमान कमी असते तेव्हा तिची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते। अशा वेळी हवेतल्या जास्तीच्या बाष्पाचे पाण्याच्या थेंबात रूपांतर होते, त्याला आपण दवबिंदू असे म्हणतो। चौथा प्रश्न आहे, सोबतच्या प्रयोगाच्या आकृतीवरून कोणत्या तत्वाचा बोध होतो? संबंधित तत्व नियम स्पष्ट करा। तर पहा याचे उत्तर आहे, प्रयोगाच्या आकृतीवरून असे लक्षात येते की स्ट्रॉमधून फुंकर मारल्यावर त्याच्या समोर असलेली हवा दूर ढकलली जाते आणि त्यामुळे त्या ठिकाणी असलेला हवेचा दाब कमी होतो। आपण जेवढ्या जोरात फुंकर मारू तेवढ्या मोठ्या प्रमाणात फवारा उडत असल्याचे लक्षात येईल आणि यावरून स्ट्रॉचा फवारा डॅनियल बर्नोलीच्या तत्वाचा बोध होतो। नियम कोणता आहे, पहा डॅनियल बर्नोली या स्वीडिश शास्त्रज्ञाने 1726 साली महत्त्वाचे तत्व मांडले की हवेचा वेग वाढला तर तिचा दाब कमी होतो आणि या उलट जर हवेचा वेग कमी झाला तर दाब वाढतो। एखादी वस्तू हवेमधून गतिमान असल्यास त्या वस्तूच्या गतीच्या लंब दिशेला हवेचा दाब कमी होतो आणि मग आजूबाजूची हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जोराने वाहू लागते। प्रश्न पाचवा आहे, उन्हाळ्यात ओले कपडे चटकन वाळतात पण पावसाळ्यात मात्र ते लवकर वाळत नाहीत, असे का घडते? याचे उत्तर आहे, पहा उन्हाळ्यात हवामान उष्ण आणि कोरडे असते त्यामुळे उन्हाळ्यात कपडे लवकर वाळतात, तर पावसाळ्यात वातावरणात दमटपणा असतो त्यामुळे पावसाळ्यात कपडे लवकर वाळत नाहीत। थँक्यू फॉर वॉचिंग। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा। थँक्यू फॉर वॉचिंग।